नमस्कार। आजकाल स्पेशलमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते। आज आपण चायनीज सीरीज मधला 7वा पदार्थ बघतोय, वेज मंचाव सूप। चला तर मग सूप साठी लागणारे साहित्य बघूयात। साहित्यामध्ये मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्यात, 1 मोठा चमचा लसूण बारीक चिरून घेतलाय, अर्धा चमचा आलं बारीक चिरून घेतलंय। त्याचबरोबर आपण सर्व भाज्या बारीक चिरून घेणार आहोत। इथे मी 2 चमचे शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, 2 छोटे चमचे कोबी बारीक चिरून घेतलाय, 2 छोटे चमचे गाजर बारीक चिरून घेतलाय, 2 छोटे चमचे कांदा बारीक चिरून घेतलाय आणि कोथिंबीर घेतलेली आहे। त्याचबरोबर इथे मी जी काळी मिरी पावडर आहे ती अर्धा चमचा घेतली आहे, चवीनुसार मीठ, सोया सॉस घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवर घेतले, त्याची आपण स्लरी बनवणार आहोत। तर या सर्व साहित्याची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच। या कपाने मी सूपसाठी 3 कप पाणी घेणार आहे। 240 ml चा हा कप आहे। तर 3 कप पाण्यासाठी मला 2 मॅगी क्यूब लागणार आहेत किंवा तुम्ही 4 कप पाणी आणि 2 मॅगी क्यूब सुद्धा वापरू शकता। तर इथे आपलं सर्व साहित्य आहे त्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। फक्त सर्व भाज्या बारीक चिरून घेणं महत्त्वाचं आहे। इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतले। त्यामध्ये सुरुवातीला लसूण, आलं आणि हिरवी मिरची घालून 30 ते 40 सेकंदासाठी छान असं भाजून घ्यायचं। हे छान भाजणं आणि हाय फ्लेमवरती भाजणं मस्ट आहे। सर्व रेसिपी आपल्याला हाय फ्लेमवरती करायची आहे। आता यामध्ये सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत। कोथिंबीर सोडून सर्व भाज्या घालून अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी हाय फ्लेमवरती सतत हलवत भाजायचं, म्हणजे त्या करपणार नाहीत। तर खूप छान असं भाजून झालं की त्यानंतर आपण याच्यामध्ये जी स्लरी ॲड करणार आहोत। तर इथे मी 3 कप पाणी ॲड करणार आहे। इथे तुम्ही व्हेजिटेबल स्टॉक सुद्धा ॲड करू शकता। तर इथं मी 2.5 कप पाणी ॲड करते आणि अर्धा कप स्लरी बनवण्यासाठी ठेवलेलं आहे। तर 2.5 कप पाणी ॲड केलेलं आहे आणि आता या अर्धा कपामध्ये जे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं ते ॲड करून मी ते पाणी याच्यामध्ये टाकणार आहे। तर इथे मी 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, ते छान असं मिक्स केलं आणि मग मी या सूपमध्ये ॲड करणार आहे। तुम्ही 1.5 चमचा किंवा तुमच्या थिकनेसनुसार 2 चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता। स्लरी ॲड केल्यानंतर छान असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच याच्यामध्ये आपण सॉसेस घालणार आहोत। तर सुरुवातीला मी इथं मिरपूड घालणार आहे, अर्धा छोटा चमचा। त्यानंतर 1-1.5 चमचा मी सोया सॉस घातलेला आहे। त्याचबरोबर इथे आपण जर तुम्हाला विनेगर आवडत असेल तर घाला, पण मी घालत नाही। आता व्हेजिटेबल स्टॉक बनवण्यासाठी मी इथं 2 मॅगी क्यूब घातलेत। तुम्ही सर्व भाज्या 45 मिनिटांसाठी बॉईल करून त्या भाज्याचं पाणी आहे ते सुद्धा इथं वापरू शकता, तेव्हा मॅगी क्यूब नाही वापरला तरी चालेल। चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करत आहे। मीठ अंदाजाने घाला। त्यानंतर मी कोथिंबीर घालत आहे। कोथिंबीरीमुळे खूप छान चव येते, तुम्ही नक्की ॲड करून बघा। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पुदिना सुद्धा घालू शकता। तर हे सर्व मस्त असं मिक्स झालंय। 2 ते 3 मिनिटांसाठी छान असं शिजलेलं आहे सूप। कॉर्नफ्लॉवर छान असं मिक्स झालेलं आहे आणि आपल्या सूपला अगदी व्यवस्थित असा थिकनेस आलेला आहे, तुम्ही बघू शकतात। तर हे आपलं गरमागरम वेज मंचाव सूप तयार झालेलं आहे। तुम्ही व्हेजिटेबल स्टॉक बनवण्यासाठी सर्व भाज्या 45 मिनिटांसाठी गरम करून घ्यायच्या आणि ते पाणी वापरा, त्यावेळी मॅगी क्यूब वापरू नका। आणि तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। हे बघा, आपलं सूप छान असं तयार झालंय। आता हे आपण गरमागरम सर्व करूया। बघा, आपल्या सूपला अगदी मस्त असा कलर आलाय, त्याचबरोबर मस्त अशी थिकनेस सुद्धा आलेली आहे। सर्व भाज्या जशा छोट्या छोट्या आहेत तशा दिसत आहेत आणि हे सूप नूडल्स शिवाय अधुरे आहे, त्यामुळे ह्याच्यावरती घालत आहे नूडल्स। फ्राईड नूडल्स कशा बनवायच्या हे मी तुम्हाला चायनीज भेळच्या रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे, त्याची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। हे बघा, आपलं मस्त आणि गरमागरम असं सूप तयार झाले। आय होप की तुम्हाला हे सूप नक्की आवडेल। आपण बघितलं की खूप मस्त टेस्टी असं आपलं मंचाव सूप तयार झालंय। या थंडीमध्ये याची मजा नक्की घ्या। आवडलं तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत नमस्कार।